आपली एखादी रेसिपी जर बऱ्याच वेळा करून फसत असेल तर आपलं त्या रेसिपीवरून मन उडतं, की असं वाटतं की नाही बाबा हा पदार्थ मला जमणार नाही. माझं पण तसंच झालेलं. मी बऱ्याच वेळा ढोकळा ट्राय केला, पण तो काही मला परफेक्ट जमत नव्हता. पण मी काही हार मानली नाही. पण मी शेवटी एक ढोकळ्याची परफेक्ट अशी रेसिपी शोधून काढली. हा ढोकळा बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे. आता मी ढोकळा बनवणार एकदम मास्टर झालेली आहे. तर मस्त असा हा ढोकळा इथं एकदम हलवाई स्टाईल तयार झालेला आहे. कुठेही ह्या ढोकळ्याला नाव ठेवायला जागा राहिलेली नाही आहे. परफेक्ट याला जाळी पडलेली आहे. चव अप्रतिम आलेली आहे. घशाला कुठेही हा खाताना ढोकळा जो आहे तो अडकत नाही आहे. तर अशी परफेक्ट अशी ढोकळ्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी ढोकळा कसा करायचा एकदम छोट्या छोट्या टिप्स देऊन समजावून सांगितलेला आहे. त्यामुळे हा ढोकळ्याचा जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा. खूप सुंदर असा हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. परफेक्ट एकदम हलवाई स्टाईल. आपण जो बाहेरून ढोकळा आणतो ना तसाच्या तसा इथं ढोकळा तयार झालेला आहे. आपण एखादं रिसर्च करून एखादा जेव्हा पदार्थ शोधून काढतो तर त्याचा आनंद असतो तो खूप वेगळा असतो. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जाळी या ढोकळ्याला पडलेली आहे. त्यामुळे हा ढोकळा कसा करायचा त्याचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. थँक्यू.